नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। उपवास म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती साबुदाना खिचडी किंवा वडे। हे उपवासाचे पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा देखील आलेला असतो, म्हणूनच आज आपण एक नवीन प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे उपवासाची पुरी भाजी। हो, तुम्ही बरोबर ऐकलत, आज आपण पुरी भाजीच बघणार आहोत, ती देखील उपवासाला चालणारी। चला तर बघूया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती। उपवासाची पुरी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा तेल घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे व इथे कोमट पाणी करून घेतलेलं आहे। पाणी आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपण घेणार आहोत। तर सर्वप्रथम मी ह्या भांड्यामध्ये हे पीठ टाकून घेते, चवीपुरतं मीठ, हे तेल टाकून घेऊया, एक चमचा भर घेतलेला आहे। आता हे मिश्रण छान मिनिटभर मिक्स करून घेऊया, जेणेकरून मीठ व तेल ह्या सर्व मिश्रणाला व्यवस्थित लागेल। हे छान मिक्स झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट गोळा तयार करून घेणार आहोत। इथे आपलं पीठ छान मळून तयार झालेलं आहे। आता मी हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला मुरवण्यासाठी ठेवून देणार आहे। आता आपलं पीठ मुरण्यासाठी 10 ते 15 मिनिटं लागणार आहेत, तर तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊया। तर बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी मी इथे 2 उकडलेले बटाटे कट करून घेतलेले आहेत, तूप घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, 1/2 चमचा जिरं, इथे हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, इथे 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचा कूट व चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे। तर मी इथे एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तूप टाकून घेते। जिरं टाकून घेऊया, हिरवी मिरची। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट त्याच्यामध्ये कमी जास्त ॲड करू शकता। आता जो उकडलेला बटाटा आहे तो टाकून घेऊया। चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर व शेंगदाण्याचा कूट, आता हे छान मिक्स करून घेऊया। आता यावर झाकण ठेवून आपण एक वाफ काढणार आहोत 2 मिनिटांसाठी। झाकण उघडून बघूया, 2 मिनिट झालेले आहेत। बटाटा उकडलेला होता, आपण आता तो छान 2 मिनिटांसाठी शिजवून घेतलेला आहे। तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करून घेते। साधारणतः 10 ते 15 मिनिट झालेले आहेत, आपलं पीठ इथे छान मुरलेलं आहे। आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया व त्याची पुरी लाटून घेऊया, साधारणतः एवढ्या आकाराचे। असे गोळे मी तयार करून घेते व तुम्हाला दाखवते। अशा प्रकारे मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत, आता आपण त्याची पुरी लाटून घेऊया। आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊया। इथे मी थोडंसं राजगिऱ्याचं कोरडं पीठ घेतलेलं आहे, आपण त्यामध्ये हा दोन्ही बाजूने छान डीप करून घेणार आहोत। आता आपण हा लाटून घेऊया। अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे, बाकीच्या देखील लाटून घेते व तुम्हाला दाखवते।
इथे आपल्या पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहेत। मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। आता आपण त्यामध्ये एक एक करून तळून घेऊया। पुरी टाकल्यानंतर लगेच उलटू नका, खालची बाजू शिजल्यानंतर आपण तिला उलटून घेऊया। दोन्ही बाजूने 1 ते 2 मिनिटांसाठी आपण ती छान डीप फ्राय करून घेऊया। इथे आपली पुरी तळून तयार झालेली आहे, काढून घेऊया। तेल छान निथळवून घ्यायचं आहे। बाकीचा देखील तळून घेऊया। सगळ्या पुऱ्या करून घेते व तुम्हाला दाखवते। तर अशा प्रकारे आपली उपवासाची बटाट्याची भाजी व राजगिराची पुरी तयार झालेली आहे। तर ही तुम्ही कोणत्याही उपवासाला बनवून खाऊ शकता। तर ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा व ही रेसिपी देखील तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।